नरभक्षक वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याची घटना अमरावती जिल्ह्यात घडली आहे. शेतामध्ये सायंकाळी गेलेल्या एका शेतकऱ्याची वाघाने शिकार केली असून केवळ पोलिसांना सदर शेतकऱ्याची मुडकी मिळाली आहे. अर्धे गाव शेत शिवारात रात्री 11 वाजेपर्यंत त्याचा शोध घेत होते. ही घटना अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील मंगळूर दस्तगीर येथे रात्री 10:30 सुमारास उघड झाली. राजेंद्र देवीदास निमकर वय 48 असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. गावापासून 8 किलोमीटर अंतरावर राजेंद्र यांचे शेत आहे. सायंकाळी ते शेतात गेले असता रात्र होऊनही परत न आल्यामुळे राजेंद्रचे चुलत भाऊ जिल्हा परिषद सदस्य सुरेश निमकर हे त्यांना पाहण्यासाठी गेले. मात्र शेतात राजेंद्राची अंडरवियर व बनियान दिसली. काही अंतरावर केवळ मुडके दिसले. वाघाच्या पावलाचे ठसे पाहायला मिळाले. देवळी भागातील वाघ या परिसरात आल्याची चर्चा काही दिवसापासून सुरू होती. शुक्रवारी वाघाने शेतकऱ्याची शिकार केल्याने अर्धे गाव शेत शिवारात दाखल झाले होते. मंगरूळ दस्तगीरचे पोलीस निरीक्षक विवेकानंद राऊत यांनी माहिती दिली की मृत राजेंद्र निमकर यांचे केवळ मुडके आम्हाला मिळाले. वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी आशिष कोकाटे घटनास्थळी रवाना झाले आहेत. त्यांना वरील मृतदेह दिसून आला.